मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी इथे मूग डाळ घेतली आहे आणि अर्धा कप मी तूर डाळ घेतली आहे, अर्धा वाटी समजा. आणि एक वाटी हे बघा मी मूग डाळ घेतली. ही दोन्ही पण स्वच्छ धुणार आहे आणि डायरेक्ट कुकरमध्ये मी आहे ना गोडी डाळ बनवणार आहे. ते तुम्हाला मी दाखवते डायरेक्ट मी कशी बनवते ती. मी इथे कुकर घेतलं आणि कुकरमध्ये एक पळी तेल घालते. त्यामध्ये बघू शकता तुम्ही, हे बघा लसूण घेतले आहे 4-5 पाकळ्यांनी एकदम बारीक करून घालून घेते. अशी डाळ बनवली ना लसूण घालून तर खूप चांगली बनते. म्हणून हे बघा लसूण आता करपेल. त्यामध्ये आता हे बघा अर्धा चमचा राई घालते, अर्धा चमचा जिरं. आता बघा जिरं आणि राई व्यवस्थित तडतडली आहे. त्यामध्ये हे बघा हिरव्या मिरच्या घालते. 2 मिरच्या होत्या, छोटे छोटे तुकडे करून आता व्यवस्थित ढवळून घेते बघा. त्यामध्ये एक टोमॅटो कापून घालते आणि हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यामध्ये हिंग घालूया. त्यामध्ये हळद घालते. हळद घातल्यानंतर हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता हे बघा व्यवस्थित अशी फोडणी परतून घेऊया. त्यामध्ये डाळ घालते. हे बघा स्वच्छ धुवून घेतली आहे 4 वेळा. डाळ घातल्यानंतर व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा तर तुम्ही बघू शकता. बघा चवीनुसार मीठ घालूया. आता त्यामध्ये बघा 2 ते 3 ग्लास पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा आता बघू शकता. बघा कुकर बंद करते आणि 4 शिट्या काढून घेते. तर तुम्ही बघू शकता. हे बघा डाळ झालेली आहे. कुकर खोलून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता. हे बघा डाळ खोलून दाखवते तुम्हाला. आणि बघा ही कुकरमध्ये ना डाळ खरोखर छान बनते. हे बघा तर गरम आहे, वाफ येते. आहे बघा, हे बघा छानपैकी अशी डाळ बनून तयार होते. तर ही एकदा नक्की डाळ अशी बनवा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता मी एका टोपामध्ये काढून घेते डाळ. तर तुम्ही बघू शकता. हे बघा डाळ पूर्ण व्यवस्थित शिजली आहे आणि डाळ बनवून तयार झाली आहे. कुकरमध्ये मी 4 शिट्या काढून घेतल्या होत्या. ही बघा डाळ खूप छान बनते अशी केली तर. आणि लसणीची फोडणी दिली तर खरोखरच खूप छान बनते. तर एक वेळा असं करून बघा. ही बघा डाळ बनवून तयार झालेली आहे. आणि ही डाळ कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. आणि दुसरं माझं चॅनल चारूस किचन आहे, तिथे पण तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.